किमोथेरपी आपण एकदा पेशंटला ॲडमिनिस्टर केली की इट अफेक्ट्स ऑल रॅपिडली मल्टिप्लाइंग सेल्स. सो इट अफेक्ट्स कॅन्सर सेल्स, पण आपल्या शरीरात जे नॉर्मल मल्टिप्लाइंग सेल्स असतात त्यांना पण त्यांचे हानी होते किमोथेरपीने. सो फॉर एक्झाम्पल इज हेअर फॉलिकल्स. आपले जे केस असतात ते डेली वाढत असतात. सो त्यांची जी हेअर रूट्स असतात दॅट इज मल्टिप्लाइंग एव्हरी डे. त्या हेअर फॉलिकल्सवर किमोथेरपीने इफेक्ट होतो आणि हेअर लॉस होतो. त्याचप्रमाणे आपलं जे इंटेस्टाईन्स आणि आपलं जे डायजेस्टिव्ह ट्रॅक्ट असतो म्हणजे तोंडापासून ती अन्ननलिका, इसोफेगस, स्टमक आणि इंटेस्टाईन्स ह्यातलं जे आतलं लायनिंग असतं ते आपलं डेली ते सेल्स ग्रो होत असतात. तर किमोथेरपी त्याच्यावर इफेक्ट करते आणि त्याच्यामुळे साईड इफेक्ट्स होऊ शकतात, जसं माउथ सोर्स होतात, लूज मोशन्स होतात, वॉमिटिंग होतात. त्याचप्रमाणे जो बोन मॅरो असतो की ज्याच्यात आपले नॉर्मल ब्लड सेल्सची फॉर्मेशन होत असते त्याच्यावर किमोथेरपी इफेक्ट करते आणि त्याच्यामुळे पेशंटचे ब्लड काउंट्स कमी होतात. परंतु आपलं शरीर देवाने जे बनवलं आहे इट हॅज सच ट्रिमेंडस रिजनरेटिव्ह पॉवर दॅट वन्स यू गिव्ह किमोथेरपी युजली आफ्टर 14 days नॉर्मल सेल्स रिकवर होतात आणि सहज नॉर्मली 21 दिवसात ही रिकव्हरी कंप्लीट होते. सो म्हणून आमचे सगळे किमोथेरपीचे सायकल्स आर गिवन ॲट 21 days interval. So chemotherapy 1 तारखेला दिली की 10-15 days patient may be little sick. By 21st day he recovers. Then we give second cycle. आणि अशी आम्ही 6 सायकल्स देतो. बट वी असेस. तर 2 किंवा 3 सायकल नंतर आम्ही स्कॅन करून बघतो की आपल्याला जो अपेक्षित होता तसा रिस्पॉन्स मिळतोय की नाही. जर रिस्पॉन्स मिळाला तर वी कंटिन्यू. सपोज वी डू नॉट गेट अ रिस्पॉन्स देन वी मे ट्राय टू change the chemotherapy, use a different combination of medicines accordingly. मग सांगा डॉक्टर की आता म्हणजे तुम्ही आता बोलता म्हणा की काही नवीन स्टार्स आपण न्यूजपेपरमध्ये वाचतो किंवा इव्हन मीडियात बघतो, म्हणजे काही प्लेयर्स म्हणा, काही ॲक्टर्स म्हणा, ॲक्ट्रेसेस म्हणा, इव्हन इन बिटवीनमध्ये ती आपली म्हणजे ब्रेस्ट स्ट्रेचवरती मी जे सर्जरी केली. सो व्हॉट आय वुड लाईक टू नो की व्हॉट आर द न्यूअर व्हर्जन, कारण आजपर्यंत जे आपलं एक ट्रेडिशनल होतं की त्याच्यात म्हणजे तेच मेडिसिन कुठे गेलं तर ऑलमोस्ट तेच व्हायचं, काही ठिकाणी थोडंसं हिअर येणं. बट विथ चेंजिंग ट्रेंड्स लॉट ऑफ थिंग्स आर चेंजिंग. आणि जसं तुम्ही मगाशी म्हटलं आता टार्गेटेड थेरपीज आहेत. सो एक गिव्ह अस अ ग्लिम्स ऑफ व्हॉट आर द न्यूअर थिंग्स हॅपनिंग इन द वर्ल्ड ऑफ मॅनेजमेंट ऑफ कॅन्सर ॲज फार ॲज किमोथेरपी इज कन्सर्न. सो देर इज ट्रिमेंडस रिसर्च गोइंग ऑन आणि गेल्या 10 वर्षात जेवढे न्यू ड्रग मॉलिक्युल्स मार्केटमध्ये आले आहेत, ट्रायल्स झाले आहेत, ते गेले त्याच्या आधीच्या 50 वर्षात आपल्याकडे नव्हते. एवढी नवीन मेडिसिन्स आलेली आहेत. So in what way we can really say it is a evolution, म्हणजे उत्क्रांती आहे. Yes. म्हणजे for an oncologist these are very exciting times. We can look forward to so many new drugs and cures for so many diseases. सो कन्व्हेन्शनल किमोथेरपी जी आहेत, जी मेडिसिन्स आहेत, जी सम 30, 40, 50 मेडिसिन्स दॅट वी हॅव, दोज आर कॉल्ड सायटोटॉक्सिक. सो बेसिकली ते काय करतात की तुम्ही किमोथेरपी पेशंटला दिली की दे गो अँड अटॅक ऑल रॅपिडली डिवायडिंग सेल्स. सो दे किल कॅन्सर सेल्स अँड लॉट ऑफ नॉर्मल सेल्स. Now we have come to the era of targeted therapy. So scientists have done research over various tumors and they have detected की प्रत्येक ट्यूमरच्या सेल्स जे असतात, ट्यूमर सेल्स, त्यांच्या सरफेसवर काही प्रोटीन्स असतात. जर आपण ही प्रोटीन्स आयडेंटिफाय केली आणि इफ वी प्रिपेअर मेडिसिन्स विच विल गो अँड अटॅच टू दीज प्रोटीन्स देन दे विल बी एबल टू टार्गेट ओनली ट्यूमर सेल्स अँड किल ओनली ट्यूमर सेल्स. असं एक मेडिसिन जे आता अगदी कॉमनली अवेलेबल झाले आणि आम्ही रुटीनली वापरतो म्हणजे रिटुक्सिमॅब. तर लिम्फोमा सेल्स जे असतात त्यांच्या सरफेसवर एक प्रोटीन असतं ज्याला CD20 म्हणतात. तर रिटुक्सिमॅब ही एक अँटीबॉडी आहे की जी ही जाऊन CD20ला अटॅच होते आणि एकदा ती अटॅच झाली की आपली जी इम्युन सिस्टीम आहे ती त्या कोटेड सेल्सना रेकग्नाइज करून त्यांचा डिस्ट्रक्शन करते. सो इट इज व्हेरी व्हेरी स्पेसिफिक. इट डिस्ट्रॉयज द ट्यूमर सेल्स अँड इट स्पेअर्स द नॉर्मल सेल्स. वी यूज इट इन कॉम्बिनेशन विथ किमोथेरपी आणि ही ट्रीटमेंट जी एक 12-13 वर्षापासून which has come into routine use has improved the cure rates for lymphoma from about 50-55% to 70-75%. So 20% improvement just एक मेडिसिन. हे एक मेडिसिन जेव्हा अवेलेबल झालं आणि त्याचे रिझल्ट जेव्हा आपल्याला कळले तर सायंटिस्ट वर व्हेरी एक्सायटेड अँड दे हॅव डिस्कवर्ड मेनी मोर अँटीबॉडीज. तर आता ब्रेस्ट कॅन्सरमध्ये जर एक स्पेसिफिक मार्कर पॉझिटिव्ह असेल तर एक अँटीबॉडी अवेलेबल आहे की तर ती अँटीबॉडी ट्रीटमेंट आपण वापरली किमोथेरपी बरोबर तर हा सबसेट ब्रेस्ट कॅन्सरचा जो पेशंट आहे की ज्यांचे रिझल्ट खूप पुअर होते एक 10 वर्षापूर्वी, नाव द रिझल्ट्स आर मच बेटर. सो दिस इज टार्गेटेड थेरपी. हे झालं अँटीबॉडी बेस्ड. एक
टोटली दुसरा ग्रुप ऑफ ड्रग्ज आहे, स्मॉल मॉलिक्युल्स म्हणतात त्यांना, की हे जे पहिले आपण बघितले ते सेलच्या वरती अँटीजेन्स रेकग्नाइज करणारे, त्याच्यानंतर सेलच्या आतमध्ये जे एन्झाईम्स असतं की ज्याच्यामुळे कॅन्सर होतो, त्याच्यात काही जेनेटिक चेंजेस होतात. म्हणजे नॉर्मल सेल्सपेक्षा काही सेल्समध्ये जेनेटिक चेंजेस होतात जेणेकरून कॅन्सर होतो. हे जेनेटिक चेंजेस आपण आता आयडेंटिफाय केले आहेत आणि अशी औषधं तयार केली आहेत, म्हणजे दीज आर डिझायनर ड्रग्ज ॲब्सोल्युटली, की दे गो अँड टार्गेट दो स्पेसिफिक एन्झाईम्स. त्याच्यामुळे इतकी स्पेसिफिसिटी आहे की बॉडीच्या नॉर्मल सेल्सना काहीही त्रास होत नाही आणि फक्त कॅन्सर सेल्स किल होतात. तर क्रॉनिक मायलॉइड ल्युकिमिया नावाचा जो आजार आहे की जो 20 वर्षापूर्वीपर्यंत इट वॉज अ किलर डिझीज. इट इज स्लो ग्रोईंग बट वेन इट ग्रोज ॲक्सिलरेट्स. Yes, and the only treatment available, curative treatment was bone marrow transplantation, की जे खूप महाग आहे, की ज्यातलं तर तुम्हाला बहीण भाऊ डोनर मिळाला नाही तर ते होऊ शकत नाही. इट वॉज अ किलर डिझीज. आता ही जे नवीन ड्रग आहे इमॅटिनेब, की जे 2000 साली लायसन्स झालं, विथ दॅट इट इज 1 टॅबलेट एव्हरी डे पेशंट हॅज टू टेक अँड मिनिमम साईड इफेक्ट्स उलटच आहे. ह्या औषधांनी पेशंट गोरे होतात. सो इट इज अ गुड साईड इफेक्ट. अँड thousands of patients all over the world are living absolutely normal lives with the disease. त्यांच्या शरीरात ते आहे at molecular level, but they have no symptoms. So ही जी targeted therapy आलेली आहे, that is very exciting and it is going to change the whole scenario, the whole methodology of detecting cancer and treating cancer. काय डॉक्टर म्हणजे इनफॅक्ट तेच म्हटलं की बाय म्हणजे जर ह्या आजच्या कार्यक्रमात जर अतिशय महत्त्वाची गोष्ट कसं वी आर एंटरिंग म्हणजे तुम्ही एक नवीन म्हणजे एका क्षितिजावरून एक नवीन काहीतरी म्हणजे आपण सूर्यास्त किंवा सूर्योदय बघतो असं म्हणायला हरकत नाही. सी वी आर लिव्हिंग विथ अ होप की हा जो प्रत्येक माणसात म्हणजे असं म्हणलं की विथ एव्हरी सनसेट वी हॅव गॉट 1 डे लेस टू लिव्ह बट विथ एव्हरी सनराईज वी हॅव गॉट 1 मोर डे टू लिव्ह. तरचं ह्या दृष्टिकोनात जेव्हा आपण बघितलं तेव्हा आपल्याला वाटतं की चला एक नवीन काहीतरी येतं अँड डेफिनेटली समथिंग बेस्ट कॅन बी स्टील अवेटेड. मला सांगा एक थोडंसं तुम्ही म्हटलं की जसं तुम्ही म्हणाला की ह्याचं थोडंसं म्हणजे एक्साइटिंग आहे, त्याच्यावर थोडंसं आय जस्ट से इट इज एक्साइटिंग बट इट इज कन्सिडर्ड इट एक्सपेन्सिव्ह ऑल्सो. व्हॉट यू वुड लाईक टू से अबाउट दिस एस्पेक्ट? सी न्यू ड्रग्ज आर ऑलवेज एक्सपेन्सिव्ह. हे नवीन ड्रग्स तयार करण्यासाठी ज्या कंपनीज आहेत फार्मास्युटिकल, दे स्पेंड मिलियन्स अँड मिलियन्स ऑफ डॉलर्स ऑन रिसर्च. सो ऑब्व्हियसली दे हॅव टू रिकवर द कॉस्ट, अदरवाइज फर्दर न्यू ड्रग्स विल नॉट कम. बट ॲट द सेम टाईम की जेव्हा हे नवीन मॉलिक्युल्स रिलीज होतात तेव्हा मोस्ट ऑफ द टाइम्स कंपनीज हॅव अ पेशंट असिस्टन्स प्रोग्राम, की जर आपण प्रूव्ह करू शकलो की हा पेशंट खराच गरीब आहे आणि जर हे मेडिसिन अवेलेबल झालं ह्या पेशंटला तर इट कॅन बी लाईफ सेविंग, देन वी कॅन अप्रोच द कंपनी अँड दे डू हॅव पेशंट असिस्टन्स प्रोग्राम्स. ह्या पेशंट असिस्टन्स प्रोग्राममध्ये कधी कधी औषध पूर्णपणे फ्री मिळू शकतं, डिस्काउंटेड रेट, कधी कधी डिस्काउंटेड रेट, अँड द डिस्काउंट इज फिनॉमिनल. म्हणजे ते म्हणतात की तुम्ही टोकन 1 महिन्याचं घ्या, तुम्हाला आम्ही 11 महिन्याचं मेडिसिन फ्री देतो. सो देर आर वेज इन विच वी कॅन हेल्प नीडी अँड पुअर पेशंट्स. आणि कुठचंही नवीन औषध मार्केटमध्ये आलं की इट इज एक्सपेन्सिव्ह फॉर द फर्स्ट 3 to 4 years, देन द प्राइस डज कम डाऊन. म्हणजे त्याचं थोडंसं म्हणजे फार्मास्युटिकल कंपनी त्यांचे रूल्स रेग्युलेशन आपल्या नेशन म्हणजे कंपनीची म्हणजे राष्ट्राची पॉलिसी याच्यावर सुद्धा बरेचसे असतं. वन्स इट इज मार्केटेड फॉर लास्ट 10 years मग तो त्यांचा इट इज नॉट कन्फाइंड, मग त्यांच्याच पुढे मर्यादित न दे हॅव टू स्प्रेड म्हणजे असं. सो ओके म्हणजे अंडर दिस सर्कमस्टन्सेस ऑल्सो वी कॅन स्टील होप असं आपण म्हणू शकतो. मॅडम मला सांगा की एकदम किमोथेरपी म्हटलं की आपण जसं तुम्ही मगाशी म्हणलं की समटाईम्स जे आपले नॉर्मल सेल्स असतात त्यांना सुद्धा ते अफेक्ट करतात. त्यामुळे बऱ्याच लोकांच्या मनात एक भीती असते की म्हणजे लाईकली टू आता हे असं होईल, आता हे असं होईल. त्यामुळे इन नटशेल आय एम जस्ट आस्किंग व्हॉट आर द लाईकली साईड इफेक्ट्स अँड हाऊ यू कॅन कोप अप विथ दॅट. मोस्ट कॉमन साईड इफेक्ट किमोथेरपीचा जो असतो की तो असतो नॉझिया आणि वॉमिटिंग. एक 10-15 वर्षापूर्वीपर्यंत जर किमोथेरपी वॉर्डमध्ये शिरलं तर सगळ्या पेशंटना खूप वॉमिटिंग व्हायचं. परंतु आता आपल्याला वॉमिटिंग कंट्रोल करणारी जी मेडिसिन्स आहेत ती इतकी इफेक्टिव्ह आहेत आणि इतकी एफिकेशियस आहेत की नॉट इवन 5% ऑफ द पेशंट्स हू गेट किमोथेरपी ॲक्च्युली हॅव वॉमिटिंग. तर ती जर व्यवस्थित वापरली 1 दिवस आधी 2 तास आधी तर यू डू नॉट रिअली गेट नॉझिया वॉमिटिंग. दुसरा साईड इफेक्ट म्हणजे हेअर लॉस, ॲलोपेशिया. 80% ऑफ कन्व्हेन्शनल किमोथेरपी ड्रग्ज विल कॉज हेअर लॉस. काहीमध्ये केस विरळ होतात, कमी होतात. काही स्ट्रॉंग किमोथेरपीमध्ये टोटल हेअर लॉस होतो. आणि
ते किमोथेरपी ड्रगवर डिपेंडंट आहे. जर तुम्हाला असं किमोथेरपी ड्रग दिलं गेलं की ज्याच्याने हेअर लॉस होणार, देर इज नो वे इट कॅन बी प्रिव्हेंटेड. पेशंट्स खूप वाचतात आणि आम्हाला येऊन विचारतात की डोक्यावरती आईस पॅक ठेवले तर केस जाणार नाहीत का, अमुक विटॅमिन घेतलं तर, अमुक हर्बल ज्यूस घेतला तर. हेअर लॉस व्हायचा असेल तर तो होणार, वी कॅन नॉट प्रिव्हेंट इट. बट तुमचं शेवटचं किमोथेरपी सायकल झाल्यानंतर 3 ते 4 आठवड्यात पुन्हा केस वाढायला लागतात आणि 3 ते 6 महिन्यात तुमचे ओरिजिनल होतात तसे छान केस येतात. सो दॅट इज समथिंग विच इज टेम्पररी, यू जस्ट हॅव टू लिव्ह विथ इट. जे साईड इफेक्ट्स की ज्याच्यामुळे पेशंट खूप म्हणजे सिरियस होऊ शकतो आणि पेशंटला लगेच रिपोर्ट करायला पाहिजे, असे जे असतात ते आम्ही प्रत्येक पेशंटला वॉर्न करतो की ब्लड सेल्सवर तर किमोथेरपीचा इफेक्ट झाल्यामुळे ब्लड काउंट्स कमी होतात आणि त्याच्यामुळे पेशंटची इन्फेक्शन व्हायची टेंडन्सी खूप जास्ती वाढते. म्हणून आम्ही सगळ्या पेशंटना प्रिकॉशन सांगतो की ओरल हायजीन मेंटेन करायचं असतं. काही पेशंट्समध्ये आम्ही ओरल अँटीबायोटिक देतो, फंगल इन्फेक्शन होऊ नये म्हणून कधी मेडिसिन्स देतो. पण ही सगळी मेडिसिन चालू असताना सुद्धा जर किमोथेरपीमध्ये जर तुम्हाला ताप आला, खोकला झाला, लूज मोशन झाली, तर विदिन अ फ्यू आवर्स यू हॅव टू रिपोर्ट टू युअर डॉक्टर अँड कम टू द हॉस्पिटल इफ नेसेसरी. सो दिस कॅन बी कसं म्हणजे हे प्रिकॉशन्स आपण समजू शकतो, म्हणजे साईड बाय साईड थोडंसं आपण विजिलंट राहायला पाहिजे. करेक्ट करेक्ट. पण जर ह्या प्रिकॉशन्स नीट फॉलो केल्या तर जी काय कॉम्प्लिकेशन्स होतात ती आपण अगदी चांगली व्यवस्थित कंट्रोल करू शकतो आणि वी कॅन कंटिन्यू विथ द ट्रीटमेंट. अच्छा, मला सांगा डॉक्टर, आता विथ ऑल दिस न्यूअर थिंग्स हॅपनिंग किंवा आपण कन्व्हेन्शनल अँड न्यूअर असं जर आपण त्यांचा दोघांचा एक समन्वय साधला तर व्हॉट आर दिस थिंग आपण रिकव्हरी बघताना कुठल्या झोनमध्ये बघू शकतो? आणि कारण आपल्याला आता ऑलमोस्ट म्हणजे बरेच इन्फॉर्मेशन तुम्ही दिलेले आहेत, सो आय वॉन्ट यू टू जस्ट टच दिस एस्पेक्ट. सो with all the new drugs, all the new modalities, radiation therapy मध्ये पण खूप ॲडव्हान्सेस झाले आहेत, सर्जरी पण खूप सॉफिस्टिकेटेड झालेली आहे. We can expect more and more patients to get cured. But at the same time, it is very important to know that the earlier the disease is detected, the better the cure rate. तेव्हा across the board जर कॅन्सर as such मध्ये बोलायचं झालं तर अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट झालं तर क्युअर रेट्स 70, 80, 85, 90% पण जाऊ शकतात. पण जर लेट स्टेजमध्ये डायग्नोज झालं, स्टेज 3, स्टेज 4, तर क्युअर रेट्स आर युजली नॉट व्हेरी ग्रेट, दे मे बी 20-30%. आता दोन्ही सेक्शनमध्ये एक्सेप्शन्स असतात. जसं मी पूर्वी म्हटलं की काही स्टेजमध्ये स्टेज 4 सुद्धा क्युरेबल असतं आणि खूप अग्रेसिव्ह मॅलिग्नन्सीजमध्ये स्टेज 1 मध्ये पण कंट्रोल करून पुन्हा आजार येऊ शकतो. दीज आर एक्सेप्शन्स, बट ॲज अ जनरल रूल अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट केलं तर 75 to 80% कॅन बी क्युअर्ड. अच्छा, सो डॉक्टर, मला वाटतं की अतिशय महत्त्वाची अशी जे तुमची भूमिका आहे आणि न्यूअर व्हर्शन्स किंवा न्यूअर चेंजेस इन दिस मॅनेजमेंट हे ऑलरेडी एक्सप्रेस. मला सांगा जस्ट म्हणजे एक थोडंसं फक्त एका वाक्यात मग टच करा की जर हे आपले पेशंट ह्या देशातले वेदर रिच ऑर पुअर वॉट एव्हर इट इज, किंवा आपण तसं म्हणूया इव्हन जगातले जसं म्हणूया वाय ओनली कंट्रोल, तर व्हॉट यू वुड लाईक टू टेल इन अ नटशल, म्हणजे जस्ट तुम्हाला पास ऑन मेसेज करायचं, तुम्ही काय सांगाल? तर टेक होम मेसेज युजली जो असतो तो मी एवढाच सांगेन की जेव्हा कॅन्सर हा डायग्नोसिस होतो तेव्हा अजिबात हताश व्हायची गरज नाही. आज आपल्याकडे एवढ्या चांगल्या मोडॅलिटीज आहेत की जर पेशंट आणि त्यांची सपोर्ट सिस्टीम, त्यांची इमिजिएट फॅमिली जर त्यांच्यात जिद्द असेल तर गरीबातल्या गरीब पेशंटची सुद्धा आम्ही पूर्णपणे सॉफिस्टिकेटेड ट्रीटमेंट कुठूनही रिसोर्सेस मोबिलाइज करून करू शकतो आणि and they can live good quality of lives. And there are a lot of organizations की जे financial help करतात, इमोशनल सपोर्ट देतात, सायकोलॉजिकल सपोर्ट देतात, पेशंट सपोर्ट ग्रुप्स आमचे आहेत की जे सर्वायव्हर्स आहेत, दे कॅन कम, काउन्सिल, हेल्प. So there is absolutely no need to get panicky or feel defeated at the stage of diagnosis. Every patient should be given a fighting chance. We have to give treatment and we hope that it works. Correct. Thank you. Madam, म्हणजे जस्ट एक नोट असं आहे की इव्हन म्हणजे तसं गोवा गव्हर्नमेंटचं लॉट ऑफ फॅसिलिटीज आर प्रोव्हाइडेड अंडर मेडिक्लेम अँड ऑल न्यूअर थिंग्स आर ऑल्सो, म्हणजे हॅव बीन दॅट इज गुड सपोर्ट. तरीसुद्धा आय वॉन्ट म्हणजे असं वाटतं की तुमच्यासारखी माणसं इकडच्या लोकांना सेवेसाठी उपलब्ध व्हावीत, सो दॅट यू कॅन गाईड दॅम. आणि आपण एक परमेश्वराला प्रार्थना करायची म्हणजे लेट नन सफर आणि सर्वांचं सुखी आयुष्य आणि आरोग्य लाभो अशी प्रार्थना करून थँक्यू व्हेरी मच. सो नाईस ऑफ यू. नमस्कार.